याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण गायगर मुलर काउंटरपर्यंत जो पार्ट आहे न्यूक्लिअर केमिस्ट्री तो बघितला. ठीक आहे, हा सेकंड पार्ट आहे न्यूक्लिअर केमिस्ट्रीचा, तो आपण इथून कंटिन्यू करू. गायगर मुलर काउंटर काय दिले बघा. दिस टाईप ऑफ काउंटर वॉज फर्स्ट डिवाइज बाय रुदरफोर्ड आणि गायगर इन 1908. ओके, रुदरफोर्ड आणि गायगर या दोघांनी मिळून हे 1908मध्ये बनवले. त्याला मॉडिफाय मग त्यांनी 1928मध्ये केलं, म्हणजे 20 वर्षानंतर. अँड इट वॉज फर्दर डेव्हलप. कोणी केलं ते? गायगर आणि मुलर या दोघांनी मिळून केलं. ओके, म्हणून याला नाव काय दिलं आता? गायगर मुलर काउंटर. ओके, तर हे काय करणार आता? जो पण 1908 साली बनवला गेला काउंटर जो होता रुदरफोर्ड आणि गायगर यांचा, तो फक्त अल्फा पार्टिकल्ससाठी होता. ओके, पण 1928 साली जो मुलर आणि गायगर या दोघांनी एकत्र येऊन जो बनवला तो अल्फा आणि बीटा हे दोघं पार्टिकल्सला मेजरमेंट करू शकत होता. ओके, तर प्रिन्सिपल काय ते समजून घ्या बघा. इट इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल दॅट ऑल टाईप ऑफ आयनायझेशन रेडिएशन possessing different energies produce current pulses of the same magnitude. ओके, डिफरंट एनर्जीज जे आहेत त्याने काय करंट पल्सेस सेम मॅग्निट्यूडचे काय होणार? जनरेट होणार. द GM काउंटर इज इसेन्शियली अ सिम्पल आयनायझेशन चेंबर, व्हेरी कॉम्पॅक्ट ऑन अकाउंट ऑफ इट्स स्मॉल डायमेन्शन अँड व्हेरी इफिशियंट ड्यू टू द ऑटोमॅटिक ॲम्प्लिफिकेशन. ओके, हे काय कॉम्पॅक्ट म्हणजे एकदम लहानसं असं हे जे काउंटर होतं ते होतं, आणि त्यानंतर ते ॲटोमॅटिक तिथं ॲम्प्लिफिकेशन होणार होतं. ओके, त्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं असं काउंटर आहे. दिस इंटरनल इम्प्लिफिकेशन इज अचीव बाय द ॲप्लिकेशन ऑफ अ केअरफुली ॲडजस्टेड स्ट्रॉंग इलेक्ट्रिक फील्ड between the two electrode of the chamber. Its work in the GM counter region 1000 to 1500 volt. Amplification factor is 10⁸. ओके, म्हणजे 10⁸ एवढं ॲम्प्लिफिकेशन इथं घडून येऊ शकतं. ओके, तर ही माहिती दिली प्रिन्सिपल यादवला. याचं कन्स्ट्रक्शन काय बघा, कशा पद्धतीने बनवलं असतं. सो देर आर 2 टाईप्स ऑफ GM काउंटर. कुठले कुठले आहेत बघा. एक पॉईंट काउंटर आहे आणि एक ट्यूब ऑर गायगर मुलर काउंटर. येस, काय इथं सांगितलं आता. दे आर डिफरन्शिएटेड मेनली बाय द शेप ऑफ द इलेक्ट्रोड. ओके, इलेक्ट्रोडच्या शेपवर त्याला आपण काय करू शकतो? डिफरन्शिएट करू शकतो. ओके, मग त्याची डायग्राम इथे दिली बघा. GM काउंटरची ही डायग्राम इथं आपल्यासमोर आहे. ओके, इथं बघा P-T-W मायका विंडो, आरएज रिओस्टेट इथं लावला आहे. ECS इलेक्ट्रॉन काउंटिंग सिस्टीम. ECS जो दिला आहे त्याला आपण इलेक्ट्रॉन काउंटिंग सिस्टीम बोलणार आहोत. काय बोलणार त्याला? इलेक्ट्रॉन काउंटिंग सिस्टीम. ओके, आता बघा ट्यूब ऑर GM काउंटर. इथं काय दिले बघा. द आउटर इलेक्ट्रॉड इज अ मेटल ट्यूब. म्हणजे हे आउटर साईडला आपल्याला जे काही दिसतेलं आहे, हे काय दिसतंय आपल्याला, हे सर्व काय आहे? आपल्याला मेटल ट्यूब आहे. ओके, मग कुठल्या मेटलने बनले? कॉपर आणि निकेलने. ठीक आहे, याची लांबी दिली बघा 1 सेंटीमीटर टू 5 सेंटीमीटर इन डायमीटर. डायमीटर जे दिले त्याचा डायमीटरचे किती? 1 ते 5 सेंटीमीटरपर्यंत दिले. किती? 1 ते 5 सेंटीमीटरपर्यंत दिले. 10 to 15 cm³ लॉंग. म्हणजे ज्याची लांबी जी आहे ते किती? 10 ते 50 सेंटीमीटर लांबीचं हे असणार आहे. ओके, and the inner electrode is a very fine wire of tungsten 0.02 millimeter to 0.05 millimeter thick, stretched along the axis of the tube and well insulated from it by means of ebonic plug P and P dash. ओके, आता हे जे दिलेले आहेत आपल्याला P आणि P dash, हे काय आहेत? इबॉनिक प्लग आहे आणि याच्यामध्ये ही वायर जी आहे टंगस्टनची जी काय केलेली फिट केलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे काय सांगितलं बघा. द 2 इलेक्ट्रॉड. कुठले कुठले? आउटर इलेक्ट्रॉड जी मेटल बॉडी आहे ती, आणि इनर ही आपली टंगस्टनची वायर. ओके, येस, आउटर अँड इनर आर देन प्लेस इन अ हार्ड ग्लास ट्यूब G. ओके, या सर्वांना आपण कशामध्ये पुटअप केली? ग्लास ट्यूब G मध्ये पुटअप केली. ओके, वन साइड ऑफ विच इज प्रोव्हाइडेड विथ द थिन मायका शीट विंडो थ्रू विच रेडिएशन इंटर्स द काउंटर. This counter is filled in a gaseous mixture containing 90% of argon and 10% of ethanol. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय आहे? गॅसियस मिक्सचर आहे, त्यामध्ये आर्गॉन आणि मिथेनॉल आहे. ओके, आर्गॉन आणि इथेनॉल आहे. इथेनॉल और मिथाइल आयोडाइड. आर्गॉन प्रोव्हाइड द आयन पेअर while alcohol serve as a quenching gas which prevent the secondary avalanche under the low pressure. ओके, आता सेकंडरी avalanche काय असतं ते आपण बघितलं होतं, माहिती आहे ना. एकदाच जो मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉन जनरेट होतात, आयन पेअर जनरेट होतात, यांनाच आपण काय बोललो होतो? ॲव्हलॅन्च बोललो होतं. ठीक आहे, तर ते ॲव्हलॅन्च अवॉइड करण्यासाठी इथं आपण काय यूज करणार आहोत? अल्कोहोल ॲज अ क्विंचिंग गॅस. ओके, अल्कोहोल म्हणजे जो पण इथेनॉल यूज करणार आहोत तो आपण त्यासाठी यूज करणार आहोत. ओके, द मायका विंडो इज प्रिव्हेंट द एस्केप ऑफ द गॅसेस फ्रॉम कॉपर सिलेंडर टू द ॲटमॉस्फिअर. ओके, मायका विंडो काय करणार आहे? तो प्रिव्हेंट करणार, म्हणजे ती जाऊ देणार नाही. सिलेंडरमधनं जे पण गॅसेस आहेत ते बाहेर पडू देणार आहेत. ओके, तर हे त्याच्यावाले काय आहेत? हे त्याचं शॉर्टमध्ये त्यांनी सांगितलं आहे कशा पद्धतीने बनवले आहे ते.
अरे त्याची वर्किंग कशी करते बघा. द टंगस्टन वायर इज कनेक्टेड टू द पॉझिटिव्ह टर्मिनल अँड द कॉपर ट्यूब टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द हाय व्होल्टेज सोर्स. हे पॉझिटिव्ह निगेटिव्हला हे आपण कनेक्ट केले. पोटेन्शियल ऑफ अबाउट 1000 to 2000 वोल्ट एवढं पोटेन्शियल त्यामध्ये असणार आहे. द ट्यूब इज फिल्ड विथ अन अनआयनाइज गॅस. बरोबर ना. आता ट्यूब जे आपण फिल केलेली ते काय अनआयनाइज गॅसने केले. कुठले ओके अनआयनाइज गॅसने आपण त्याला काय केले फिल केलेले. द सॅम्पल ऑफ अ रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल इज प्लेस इन द फ्रंट ऑफ मायका विंडो. द होल असेंब्ली इज देन प्लेस इन अ लीड शीट. सर्व असेंब्ली याची लीड सीलमध्ये आपण ठेवणार आहोत. कशामध्ये ठेवणार आहोत लीड शीट म्हणजे याच्यामध्ये काय असणार आहे पुन्हा असेंब्ली जी आहे ती लीड शीटमध्ये आपण ठेवणार. ओके इथं बोलणार आपण लीड पी बी इथं असणार आहे त्या सर्व असेंब्ली. ओके कारण रेडिएशन बाहेर पडलं नाही. ओके यस तर इथं दिलेलं आहे. त्याच्या पुढे काय बघा याचं वर्किंग कसं करणार आहे. अल्फा ऑर बीटा पार्टिकल एमिटेड बाय द रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल इंटर द CU ट्यूब थ्रू अ मायका विंडो. द गॅस इन द ट्यूब CU ट्यूब गेट आयनाइज अँड रिलीज इलेक्ट्रॉन. ओके गॅस जो आहे तो काय होईल आयनाइज होईल आणि तिथून काय इलेक्ट्रॉन रिलीज करेल. द इलेक्ट्रॉन आर ॲसेलरेट टुवर्ड द सेंटर वायर. सेंटर वायरकडे ते इलेक्ट्रॉन ॲसेलरेट करतील. W म्हणजे टंगस्टनची वायर आपण जी लावली होती. इन दिस प्रोसेस दे ब्रिंग अबाउट मोर अँड मोर आयनायझेशन अंटिल अँड अवलॅन्च ऑफ इलेक्ट्रॉन अँड द आयन्स आर स्प्रेड अलॉंग द वायर. ओके अवलॅन्च म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं वालं इलेक्ट्रॉन जे आहेत ते जनरेट झाले पाहिजे. ओके पुढे काय सांगितलं बघा. द पॉझिटिव्ह आयन्स मायग्रेट टुवर्ड द वॉल ऑफ द ट्यूब एक्सेप्ट द निगेटिव्ह चार्ज फ्रॉम द वॉल इन द फॉर्म ऑफ द पल्स ऑफ करंट. दिस पल्स इज ॲम्प्लिफाईड अँड रजिस्टर ॲज अ काउंट. ओके मग यांना काय बोलणार आपण काउंट बोलणार आणि हाच असेल आपल्याला एक्सपेरिमेंटल काउंट असेल. काय असेल तो आपल्याला एक्सपेरिमेंटल काउंट असणार आहे. काय असणार आहे इथं हा एक्सपेरिमेंटल काउंट असणार आहे. ओके येस मग पुढे काय सांगितलं बघा. द फंक्शन ऑफ इथाइल अल्कोहोल वेपर इज टू प्रिव्हेंट अ सेकंडरी अवलंच विथ मे बी जनरेटेड ड्यू टू द फोटो इलेक्ट्रॉन इमिटेड बाय द ॲक्शन ऑफ फोटॉन्स. ओके ऑन द वॉल ऑफ द ट्यूब. ओके मग हे अवॉइड करण्यासाठी इथं आपण इथाइल अल्कोहोल वापरणार आहोत. माहिती आहे ना सुरुवातीला काय बोललो आपण इथाइल अल्कोहोल ॲज अ क्विंचिंग गॅस वापरणार आहोत ना. तो का वापरणार आहे तो वी हॅव टू यूज दिस गॅस फॉर द प्रिव्हेंट दी सेकंडरी अवलॅन्च. सेकंडरी अवलॅन्च जे आहे ते आपल्याला प्रिव्हेंट करण्यासाठी हा गॅस आपल्याला वापरायचा आहे. ओके पुढे काय सांगितलं बघा. द फोटॉन आर इमिटेड व्हेन पॉझिटिव्ह आयन्स अँड इलेक्ट्रॉन कंबाईन. द मॉलिक्यूल ऑफ अल्कोहोल कंबाईन विथ दिस कंपॅरेटिव्हली लो एनर्जी इलेक्ट्रॉन अँड दस प्रिव्हेंट द जनरेशन ऑफ सेकंडरी. ओके आणि त्याने काय होईल प्रिव्हेंट द जनरेशन ऑफ सेकंडरी अवलॅन्च. सेकंडरी अवलॅन्च जे येणार आहे त्याच्यावरला काय होईल ते स्टॉप करू शकतील त्याला ते थांबवतील प्रिव्हेंट करतील. ओके पुढे काय सांगितलं बघा. द GM ट्यूब इज देन प्लेस इन द लीड शीट विदाउट द रेडिओ ॲक्टिव्ह सॅम्पल. ओके आता अगोदर आपण रेडिओ ॲक्टिव्ह सॅम्पलनी ते ठेवलं होतं. आता विदाउट रेडिओ ॲक्टिव्ह सॅम्पलने त्याला आपण ठेवणार आहोत. द काउंटर इज फेड विथ अ प्लॅटू व्होल्टेज थ्रू देअर इज अ नो सोर्स. सम काउंट आर ऑब्झर्व ऑन द GM काउंटर. ओके म्हणजे बघा इथं काही सोर्स नाही आहे तरी पण काही काउंट आपल्याला GM काउंटरला भेटणार आहेत. ओके दिस आर कॉल्ड एज अ बॅकग्राऊंड काउंट्स. मग त्यांना आपण काय बोलणार बॅकग्राऊंड काउंट्स बोलणार. काय बोलणार त्याला आपण बॅकग्राऊंड काउंट बोलणार. ओके आता बघा इथं दुसरं हे काउंट आपण बघितलं आहे. पहिला बघितला होता आपण इथं एक्सपेरिमेंटल काउंट बघितलं. पहिले आपण काय बघितला होता एक्सपेरिमेंटल काउंट आणि हा दुसरा बघितला आपण बॅकग्राऊंड काउंट. ओके इथं आपण लिहू पहिला आणि इथं आपण लिहूया दुसरा. ओके एक्सपेरिमेंटल काउंट आणि इथे याला बोलणार आपण बॅकग्राऊंड काउंट. These are because of the some radioactive impurities in the surrounding radon cosmosic ray. This count can be reduced by using a thick lead shielding. ओके जे पण आपण शीट दिलेली आहे तिला लीडची त्याच्याने काय होईल हे रिड्यूस होणार आहे. ओके पुढे काय सांगितलं बघा. टू गेट द ॲक्च्युअल काउंट फ्रॉम द सोर्स अँड द बॅकग्राऊंड काउंट्स आर सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम द एक्सपेरिमेंटल काउंट. ओके बघा आता ॲक्च्युअल काउंट जर आपल्याला काढायचे असते आता बघा हा तिसरा काउंट आपल्याला इथं भेटला. कुठला ॲक्च्युअल काउंट. ओके पहिला आपल्याला काउंट कुठला भेटला होता एक्सपेरिमेंट काउंट. दुसरा आपल्याला कुठला भेटला बॅकग्राऊंड काउंट्स आणि तिसरा आपल्याला भेटला आता ॲक्च्युअल काउंट. ओके तर ॲक्च्युअल काउंट जो असेल तो इट इज द नथिंग बट द डिफरन्स बिटवीन द एक्सपेरिमेंट काउंट अँड दी बॅकग्राऊंड काउंट. ओके एक्सपेरिमेंटल काउंट आणि बॅकग्राऊंड काउंट जो आहे त्या दोघांमधला जो फरक असेल त्याला आपण काय बोलणार इथं ॲक्च्युअल काउंट बोलणार. ओके त्याला आपण काय बोलणार ॲक्च्युअल काउंट बोलणार. ओके आता पुढे काय सांगितलं बघा. टू बिगिन विथ द पोटेन्शियल ऑफ 100 वॉल्ट इज अप्लाइड अँड द नंबर ऑफ काउंट पर युनिट टाइम इज रेकॉर्डेड. ओके 100 वॉल्टपासून सुरुवात करायची आणि नंबर ऑफ टाइम्स जे पण असतील काउंट ते आपल्याला काय करायचे रेकॉर्डेड करायचे. द व्होल्टेज इज देन इन्क्रीजेस इन अ स्टेजेस अबाउट 50 वॉल्ट ॲट अ टाइम. ओके मग व्होल्टेज वाढवत असताना कसं वाढवणार तुम्ही 50 वोल्ट एका वेळी तुम्हाला 50 वोल्ट वाढवायचं आहे.
Okay, the rate of count goes on increasing when Geiger potential is reached. The number of count per minute become constant as shown in a horizontal portion in figure 4. The range of potential over which this occurs is known as a Geiger plateau. मग त्याला काय म्हणणार आपण गायगर प्लॅटो बोलणार. ओके, आता याचं सर्व डिस्क्रिप्शन जे दिलं आहे ते काय सांगितलं आहे ते ह्या डायग्राममध्ये पण त्यांनी सांगितलं. ओके, मग इथून बघा आपण हळूहळू ते व्होल्टेज वाढत गेलो. ओके, 50-50ने आपण वाढवतोय. ओके, मग काउंट रेट हा होतो वाढत गेला. ओके, आणि एका ठिकाणी बघा तो असा सरळ राहिलेला आहे. ओके, सेम जवळपास सेम राहिलेला आहे आणि मग इथून तो अगेन परत वाढत गेला. ओके, प्लॅटो म्हणजे एक सपाट भाग आपण बोलू शकतो. इथे एक सपाट भाग इथं आपल्याला भेटतोय बघा. येस, मग इथून आपण त्याला काय बोलणार, हे त्याचं वर्किंग व्होल्टेज काय झालं, त्याचं झालं वर्किंग व्होल्टेज झालं. हे लक्षात आलं या पद्धतीने. आता बघा याच्या लिमिटेशन काय आहे, जीएम काउंटरच्या लिमिटेशन काय तेच आपण बघणार आहोत. आता पहिला पॉईंट काय दिला बघा, जीएम काउंटर कॅन मेजर बोथ अल्फा अँड बीटा पार्टिकल बट सिन्स देअर वर्किंग प्लॅटो व्होल्टेज आर डिफरंट सेपरेट जीएम ट्यूब नीड्स टू बी यूज. ओके, म्हणजे एकच जीएम ट्यूबमध्ये आपण ते काउंट करू शकणार नाही. वी हॅव टू यूज द सेपरेट जीएम ट्यूब फॉर अ अल्फा ऑर अ बीटा पार्टिकल. ओके, एका ज्याच्यामध्ये आपण ते वापरू शकणार नाही. याला कारण काय दिलं की देअर इज अ डिफरंट वर्किंग प्लॅटो व्होल्टेजेस. ओके, म्हणजे इथं सांगितलं इथं जे आपल्याला वर्किंग व्होल्टेज जे भेटलं तर अल्फासाठी वेगळं असणार आहे. ओके, आणि बीटासाठी वेगळं असणार आहे. त्यासाठी आपल्याला काय सांगितलं आहे त्यांनी, वी हॅव टू नीड टू यूज अ सेपरेट जीएम ट्यूब. वेगळे आपल्याला जीएम ट्यूब वापरायला लागणार, म्हणजे एकाच वेळी ते आपण वापरू शकत नाही. ओके, दुसरं काय सांगितलं बघा, सिन्स करंट पल्सेस आर द युनिफॉर्म इन अ साईज देअर फॉर इट गिव्ह नो इन्फॉर्मेशन अबाउट द एनर्जी ऑफ आयनायझेशन पार्ट. ओके, काय सांगितले तर सिन्स करंट पल्सेस आर ऑल युनिफॉर्म इन अ साईज देअर फॉर इट गिव्ह नो इन्फॉर्मेशन अबाउट द एनर्जी ऑफ आयनायझेशन पार्टिकल. युनिफॉर्म म्हणजे सेम साईजमध्ये असल्या कारणाने ते काही आपल्याला इन्फॉर्मेशन देणार नाही एनर्जी ऑफ आयनायझेशन पार्टिकल्स. ओके, पुढे काय सांगितलं, गॅमा रे कॅन नॉट बी मेजर इफेक्टिवली बिकॉज दे हॅव व्हेरी लो आयनायझिंग कॅपॅसिटी. गॅमा रेज जे ते आपण इफेक्टिवली काउंट नाही करू शकत. का नाही करू शकत, जस्ट बिकॉज दे हॅव अ व्हेरी लो आयनायझिंग कॅपॅसिटी. त्याला आयनायझिंग कॅपॅसिटी काय एकदम कमी आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द इफिशियन्सी ऑफ जीएम ट्यूब इज इसेन्शियली 100 degree for a alpha vertical, nearly 100% for a alpha vertical, nearly 100% for the beta particle, but only 1 to 2% for a gamma radiation. ओके, गॅमा रेडिएशनसाठी तीच इफिशियन्सी जीएम काउंटरची किती फक्त 1 ते 2% असणार आहे. मात्र अल्फा आणि बीटा पार्टिकलसाठी ते 100 असणार. बघा, इसेन्शियली 100% फॉर अल्फा वर्टिकल, अल्फा वर्टिकलसाठी 100%. ओके, जवळपास 100% बेटा पार्टिकलसाठी, आणि जे गॅमा पार्टिकल असते त्यांना फक्त 1 to 2% इथं त्यांनी सांगितलं. ओके, पुढे काय सांगितलं बघा, सर्टन जीएम ट्यूब इज स्पेशली डिझाईन टू बी गॅमा सेन्सिटिव्ह, हॅव अ बिस्मथ कोटेड cathode and sometimes steel windows. For this tube, the gamma's efficiency may be high as a 8%. ओके, गॅमाची इफिशियन्सी जी आहे ती काय असणार आहे, 8% हायपर्यंत असणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, जीएम काउंटर कॅन नॉट काउंट पार्टिकल हॅव्हिंग द रेट ग्रेटर दॅन अ फ्यू 10,000. ओके, म्हणजे काय सांगितलं बघा, जीएम काउंटर कॅन नॉट काउंट म्हणजे ते काउंट करू शकत, त्याला काउंट नाही करू शकत. येस, काय सांगितलं बघा, जीएम काउंटर कॅन नॉट काउंट पार्टिकल हॅव्हिंग अ रेट ग्रेटर दॅन अ फ्यू 10,000 10⁴ per minute. This brings a limit on the use of GM counter when the number of particles emitted per minute by the source is a very large. काय सांगितलं बघा, this brings a limit on the use of a GM counter when the number of particles emitted per minute by the source is very okay, source असेल ओके व्हेरी लार्ज. इथं काय सांगितलंय बघा, त्या पाऊंट म्हणजे काय सांगितलं परत एकदा बघूया, जीएम काउंटर कॅन नॉट काउंट पार्टिकल. ओके, म्हणजे असे जे पार्टिकल त्यांचं रेट ग्रेटर दॅन अ फ्यू 10,000 म्हणजे 10⁴ पेक्षा जास्त ज्याचा रेट असणार त्याला जीएम काउंटर काउंट नाही करणार. ओके, यस, तर मग ही एक लिमिटेशन झाली आहे की तेवढी त्या टायमापर्यंत किंवा तेवढी संख्येपर्यंत तो काय करू शकतो, काउंट करू शकतो, त्यावरती तो काउंट करू शकतात. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द मॅसिव्ह पॉझिटिव्ह आयन्स टेक मोर टाईम to reach the electrode surface as they move slowly compared to the electron. ओके, मॅसिव्ह म्हणजे काय, जड, मोठ्या प्रमाणात, म्हणजे मोठे जे असतील ना आयन्स ते काय करणार, जास्त वेळ घेणार. ओके, एकदम हळूहळू मूव्ह करतील. Thus, a definite time interval exists between the discharge of the electron at the anode and that of the positive ion at the cathode. ओके, म्हणजे या डिस्चार्जला काहीतरी वेळ लागणार आहे. ओके, टाइम इंटरवल दोघांमध्ये असणार आहे. ओके, इन दिस टाइम इंटरवल द काउंटर कॅन नॉट बी रिस्पॉन्ड. फार महत्त्वाचं,
या टाईम याच्यामध्ये इंटरव्हलमध्ये काउंटर आहे ना तो रिस्पॉन्स करणार नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं अरे थांबले की काय. हेन्स दिस टाईम इज इंटरव्हल इज नोन ॲज अ डेट टाईम. त्याला काय बोलणार आपण, डेट टाईम बोलणार. ओके यस, त्याला काय बोलणार आपण, डेट टाईम बोलणार. दिस इज फॉलोड बाय अ रिकव्हरी टाईम विच इज व्हॅरी फ्रॉम अ 1 × 10⁴ सेकंड टू 5 × 10⁴ सेकंड. याच्यानंतर काय सांगितलं बघा, दिस इज फॉलोड बाय अ रिकव्हरी टाईम विच varies from 1 × 10⁻⁴ सेकंड टू 5 × 10⁻⁴ सेकंड. यापर्यंत ते काय राहणार आहे, व्हॅरी राहणार आहे. ओके ते काय सांगितलं बघा. आता पुढचा पॉईंट काय दिलाय, द एंटायर लेंथ of the electrode is surrounded by a dense sheet of positive ions which reduces the electric field strength felt by the ions. Okay, आणि शेवटचं दिलंय, it is convenient to place the radiation source inside the counter. ओके इट इज इनकन्व्हिनियंट. ओके जो पण रेडिएशन सोर्स आपल्याला त्या काउंटरमध्ये ठेवायचा आहे ना ते जरा इनकन्व्हिनियंट आहे. ओके तर हे सर्व त्याच्यावरल्या लिमिटेशन आहे. ते तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, राईट नोट्स ऑन अ GM काउंटर असा सर्व क्वेश्चन राहू शकतो 5 मार्काला. ओके किंवा ते एक क्वेश्चन मिक्स करू शकतात डायरेक्टली, ड्रॉ द डायग्राम ऑफ GM काउंटर. ओके आणि त्याच्यासोबत राईट डाऊन द लिमिटेशन ऑफ GM काउंटर असं पण विचारू शकतात, किंवा डायरेक्टली राईट नोट्स ऑन द GM काउंटर असं विचारू शकतात. 5 मार्काला हा 5 मार्काला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ओके पॉसिबिलिटी आहे की त्याला 5 मार्कांनी विचारला जाऊ शकतो. येस ओके आता पुढचं काय आपण ते बघूया. येस मग आता पुढचा जो आपल्याला पॉईंट बघायचा आहे तो आहे आपल्याला सिंटिलेशन काउंटर. हा वाला सिंटिलेशन काउंटर. ओके तर सिंटिलेशन काउंटरमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, मेजरमेंट करायचे की बाबा किती रेडिएशन तिथं बाहेर पडणार आहे. ओके आता सिंटिलेशन काउंटर काय ते समजून घेऊया बघा. इट इज अ नोन फॅक्ट व्हेनेवर अन अल्फा पार्टिकल स्ट्राईक अ स्क्रीन मेड ऑफ अ सबस्टन्स such as a zinc sulfide known as the phosphor, it produces a scintillations. Scintillations अर्थ काय सांगितलं इथे यांनी बघितला, टायनी फ्लॅश ऑफ अ लाईट, म्हणजे एकदम लहानशे फ्लॅश लाईटचे, मग त्याला बोलणार आपण सिंटिलेशन. काय बोलणार, सिंटिलेशन. काय सांगितलं यांनी, जेव्हा अल्फा पार्टिकल्स जे एका सबस्टन्सच्या स्क्रीनने बनलेल्या मटेरियलवर, म्हणजे कुठले ZnS झिंक सल्फाईड, ओके याच्यावर जेव्हा ते स्ट्राईक करतील, त्यांच्यासोबत जेव्हा त्यांची टक्कर होईल तेव्हा ते काय एक सिंटिलेशन्स म्हणजे एक लहानसे असे स्पार्क जे आहे, टायनी फ्लॅश ऑफ लाईट ते काय करणार, बनवणार आहे. ओके द नंबर ऑफ सिंटिलेशन प्रोड्युसेस काउंट द नंबर ऑफ अल्फा पार्टिकल एमिटेड बाय द सोर्स रेडिओएक्टिव्ह सबस्टन्स. दिस मेथड वॉज यूज इन द बिगिनिंग टू काउंट द अल्फा पार्टिकल. ओके तर ही जी मेथड त्यांनी सांगितलेली ही सुरुवातीला आपण अल्फा पार्टिकलला काउंट करण्यासाठी वापरली होती. This method was however very tedious and the flashes obtained were very weak, therefore the counting rate was low. ओके त्यामुळे काय काउंटिंग रेट हा एकदम कमी असणार आहे, जे पण फ्लॅशेस आहे ते काय असणार आहे, व्हेरी वीक असणार आहे. ओके द मॉडर्न सिंटिलेशन काउंटर हॅव अ मच मोर इफिशियन्सी. दे कन्सिस्ट ऑफ द फॉलोइंग 3. मॉडर्न जे पण आहेत ते चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्याच्यामध्ये 3 पार्ट आहेत बघा. सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे याचा द फॉस्फर. ओके म्हणजे जिथून आपल्याला काय भेटणार आहे, टायनी फ्लॅशेस ऑफ लाईट भेटणार आहे, त्याला बोलणार आपण फॉस्फर. ओके दुसरा काय दिलं आहे, द PMT. PMT म्हणजे काय, फोटो मल्टिप्लायर ट्यूब, ही दिली आपल्याला P. ओके आणि तिसरं दिलं आपल्याला ECS. ECS म्हणजे काय, इलेक्ट्रॉनिक काउंटिंग. ओके इलेक्ट्रॉनिक काउंटिंग सिस्टीम. हे 3 फार याचे महत्त्वाचे पार्ट आहेत. ओके यस मग इथं काय सांगितलं बघा, रेडिएशन इथं आपण ठेवणार आहोत. ओके त्यानंतर ही फोटो मल्टिप्लायर ट्यूब आहे, इथं लाईट पाईप आहे. लाईट पाईप म्हणजे इथून ते रेडिएशन पास होतील आणि इथून याला हाय व्होल्टेज आपण. ओके इथून ECS आहे, इलेक्ट्रॉनिक काउंटिंग. पुढे काय सांगितलं बघा, द फॉस्फर. पुढे काय सांगितलं, द फॉस्फर. पुढे बघा काय दिलं, द फॉस्फर इज अ मीडियम और अ सबस्टन्स थ्रू विच व्हेन रेडिएशन पासेस they get energized and produce scintillation. Phosphor is generally enclosed in an aluminum foil with a reflecting surfaces to reflect the scintillation toward the light pipe. The aluminum foil is also provided with the mica window for the entry of radiation. काय सांगितले तर बघा. ओके सर्व डिटेलमध्ये सांगितले की फॉस्फर नक्की काय आहे. तर फॉस्फर इज अ मीडियम ऑफ ऑर अ सबस्टन्स, एक मीडियम आहे किंवा ते एक सबस्टन्स आहे, थ्रू विच व्हेन अ रेडिएशन पासेस दे गेट एनर्जाइज. ओके जेव्हा रेडिएशन त्यामध्ये पास होते ते काय होणार आहे, एनर्जाइज होणार आहे. अँड प्रोड्यूस सिंटिलेशन, आणि ते काय करणार, सिंटिलेशन प्रोड्यूस. फॉस्फर इज जनरली इनक्लोज इन अन ॲल्युमिनियम फॉईल विथ द रिफ्लेक्टिंग सरफेस
टू रिफ्लेक्ट द सिंटिलेशन टुवर्ड द लाईट पाईप. ओके, लाईट पाईप दिले ना, तिथून ते रिफ्लेक्ट करणार आहेत. द ॲल्युमिनियम फॉईल इज ऑल्सो प्रोव्हाइड विथ अ मायका विंडो फॉर द एंट्री ऑफ रेडिएशन. ॲल्युमिनियम फॉईल जे आहे ते आपल्याला काय करणार आहे, विंडो प्रोव्हाइड करणार. ओके, आता कॅरेक्टरिस्टिक ऑफ अन आयडियल फॉस्फर. आता फॉस्फर म्हणून सिलेक्शन होण्यासाठी त्या मटेरियलला नक्की काय काय कॅरेक्टरिस्टिक असतात. तर पहिला, इट should have a high scintillation efficiency, that is it should convert the entire radiation energy into the detectable light. ओके, याचा अर्थ काय होतं माहिती का, की जे आपण मटेरियल यूज करणार आहोत ना, त्या मटेरियलला डायरेक्टली कन्वर्ट करता आलं पाहिजे त्या पूर्ण रेडिएशनला त्या डिटेक्टेबल लाईटमध्ये. ओके, पहिला पॉईंट हा दिला आहे. दुसरा पॉईंट काय दिला आहे बघा, देअर शुड बी अ लिनियर रिलेशनशिप बिटवीन द आउटपुट सिग्नल, त्याला बोलणार आपण इलेक्ट्रॉन पल्स, अँड द एनर्जी ऑफ अ प्रायमरी आयनायझेशन रेडिएशन पार्टिकल. काय सांगितलं बघा, देअर शुड बी अ लिनियर रिलेशनशिप, एक लिनियर रिलेशनशिप दिली पाहिजे कोणामध्ये, आउटपुट सिग्नल, त्याला बोलणार आपण इलेक्ट्रॉन पल्स, अँड द एनर्जी ऑफ अ प्रायमरी आयनायझेशन रेडिएशन पार्टिकल. ओके, तिसरं काय सांगितलं बघा, इट शुड बी टोटली ट्रान्सपरंट टू द एमिटेड लाईट. हे कसं असलं पाहिजे, इट शुड बी टोटली ट्रान्सपरंट असलं पाहिजे इमिटेड लाईटसाठी. ओके, पुढे काय सांगितलं, द डिके टाईम काय सांगितलं नाही, द डिके टाईम 10⁻⁹ सेकंड ॲज वेल ॲज रिकव्हरी टाईम शुड बी अ स्मॉल ॲज अ 0.3 मायक्रोसेकंड पॉसिबल फॉर द फास्ट सिग्नल जनरेशन. ओके, बघा डिके टाईम तिथं काय दिलं आहे, 10⁻⁹ सेकंडचा दिला, ॲज वेल ॲज द रिकव्हरी टाईम. ओके, रिकव्हरी टाईम किती दिला आहे, शुड बी ॲज स्मॉल ॲज अ 0.3 मायक्रोसेकंड पॉसिबल फॉर द फास्ट सिग्नल जनरेशन. जर फास्ट सिग्नल जनरेट करायचे असतील तर एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, फॉस्फर मटेरियल शुड बी अ गुड ऑप्टिकल क्वालिटी. फॉस्फर मटेरियल जे आपण यूज करणार आहे त्याची ऑप्टिकल क्वालिटी चांगली असली पाहिजे. ओके, आणि पुढे काय सांगितलेलं आहे, इट्स रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स शुड बी अ नियर द ग्लास. ओके, त्याची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जे बोलतो आपण RI, ती काय असली पाहिजे, ग्लासच्या बरोबरीची असली पाहिजे. काय असली पाहिजे, ग्लासच्या बरोबरीचे पाहिजे. म्हणजे त्यांनी दिली बघा नियरली 1.5 टू परमिट द इफिशियंट कपलिंग विथ द PMT. PMT काय बोललो आपण, PMT म्हणजे फोटो मल्टिप्लायर ट्यूब. ओके, फोटो मल्टिप्लायर ट्यूबसोबत त्याला कपलिंग करण्यासाठी ते नियरली 1.5 त्याला काय असलं पाहिजे, RI असलं पाहिजे, रिफ्रॅक्टिव्ह. ओके, यस. आता बघा, हे आपण बघितल्या कॅरेक्टरिस्टिक्स. आता फॉस्फरसचे पण टाईप आहेत, मग इथं दिलेत बघा, फॉस्फर मे इनऑर्गॅनिक सॉलिड, ऑर्गॅनिक लिक्विड और गॅस, हे सर्व राहू शकतात. ओके, मग इनऑर्गॅनिक सॉलिडमध्ये काय येतं ते बघूया. तो काय सांगितलं येतं बघा, पहिले सोडियम आयोडाईड, त्यालाच बोलणार आपण थॅलियम ॲक्टिवेटेड. ओके, दिस इज द मोस्ट कॉमनली यूज फॉस्फर अँड इट इज लार्जली यूज टू स्टडी ऑफ गॅमा रेज. गॅमा रेजच्या अभ्यासासाठी आपण सोडियम आयोडाईड नावाचा फॉस्फर वापरणार, त्यालाच बोलणार आपण थॅलियम ॲक्टिवेटेड. काय बोलणार त्याला आपण, थॅलियम ॲक्टिवेटेड. ओके, येस. ड्रॉबॅक, it is a hygroscopic and therefore must be sealed in the aluminum can with the reflect or a diffusing wall in the comparison to the GM counter. ओके, म्हणजे काय सांगितलं तर हे हायग्रोस्कोपिक आहे. हायग्रोस्कोपिक म्हणजे काय, याला जर आपण हवेच्या संपर्कात राहिला तर लगेच ते मॉइश्चर काय करणार, ॲब्झॉर्ब करून टाकणार. ओके, मग अशा कंपाऊंडला आपण हायग्रोस्कोपिक बोलतो. ओके, तर हा हायग्रोस्कोपिक असल्या कारणाने याला आपल्याला कुठे ठेवायला लागेल, ॲल्युमिनियम त्या फॉइलमध्ये ठेवायला लागेल. Okay, in comparison to GM counter, the efficiency of gamma detection is a very large. Okay, GM counter पेक्षा गॅमा डिटेक्शनची इथं जी पण पॉसिबिलिटी ती काय लार्ज, मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघितलं होतं GM काउंटरमध्ये फक्त 1 ते 2% एवढंच ते गॅमा रेडिएशनला डिटेक्ट करू शकत होतं. अल्फा पार्टिकल्सला ते 100% डिटेक्ट करणार, बीटा पार्टिकलला ते नियरली 100% डिटेक्ट करणार, आणि गॅमा रेज जे होते तिथं 1 ते 2% ते डिटेक्ट करत होतं. पण इथं मात्र ह्याची जी इफिशियन्सी जी आहे ती चांगली आहे या सिंटिलेशन काउंटरची. दुसरं काय सांगितलं बघा, सेसियम आयोडाईड, दिस इज नॉट हायग्रोस्कोपिक अँड इट इज मोर फ्रिक्वेंटली यूज दॅन अ सोडियम आयोडाईड. ओके, हे काय सांगितलं, सेसियम आयोडाईड जो आहे तो नॉन हायग्रोस्कोपिक आहे, म्हणजे तो मॉइश्चर पकडत नाही, त्यामुळे याला जास्त प्रमाणात वापरलं जातं. ओके, पुढचं काय सांगितलं, झिंक सल्फाईड, इट इज अ मोस्ट सुटेबल फॉर द डिटेक्शन ऑफ अ पार्टिकल हॅव्हिंग अ शॉर्ट रेंज but it cannot be used in a thick layer because it rapidly become opaque to its own radiation. opaque म्हणजे ते व्यवस्थित दिसणार नाही आपल्याला, त्यामुळे त्याला काय करायला लागेल, झिंक सल्फेट नावाचं फॉस्फर इथं आपल्याला वापरायला लागेल. ओके, सो दिस आर द टाइप्स ऑफ इनऑर्गॅनिक फॉस्फर. हे सर्व काय झाले आपल्याला इनऑर्गॅनिक फॉस्फरचे. ओके, आता पुढचं आपण बघूया ऑर्गॅनिक सॉलिड. ओके, ऑर्गॅनिक सॉलिडमध्ये काय येतं बघूया, अँथ्रासिन अँड स्टिल्बिन. Okay, these are the organic phosphors which have a faster decay time than the inorganic phosphor. Okay, for a heavy particle, these have a very pure efficiency.
येस, अँथ्रासिन आणि स्टील्बिन हे काय ऑर्गॅनिक आहे. या ऑर्गॅनिक फॉस्फरसचा त्यांनी सांगितलं आहे फॉर अ हेवी पार्टिकलसाठी धिस हॅव अ व्हेरी प्युअर इफिशियन्सी, त्यांची इफिशियन्सी एवढी चांगली नसणार. ओके, दिस आर युजफुल फॉर काउंटिंग ऑफ बीटा पार्टिकल इन द प्रेझेन्स ऑफ गॅमा रेडिएशन. ओके, म्हणजे गॅमा रेडिएशनच्या प्रेझेन्समध्ये जर आपल्याला बीटा पार्टिकल काउंट करायचे असतील तर आपण याजवळला अँथ्रासिन यांचा वापर करू शकतो. ओके, पुढचा पॉईंट काय सांगितलं त्यांनी बघा, ऑर्गॅनिक लिक्विड. ऑर्गॅनिक लिक्विड्समध्ये काय यूज करू शकतो आपण, मिक्सचर यूज आर अ डायफिनाइल ऑक्सॅझॉल और अ टर्फिनाइल इन अ टोल्यून और अ झायलिन. ओके, ऑर्गॅनिक लिक्विडमध्ये काय करणार आपण, मिक्सचर युजेस आर द डायफिनाइल ऑक्सॅझॉल और अ टर्फिनाइल इन अ टोल्यून और अ झायलिन, त्यामध्ये आपण यूज करू शकतो ऑर्गॅनिक लिक्विडमध्ये. आणि शेवटी आपण बोलणार गॅसेस. मग गॅसेसमध्ये काय बघा, फॉर काउंटिंग द हेवी चार्ज पार्टिकल इन द प्रेझेन्स ऑफ गॅमा रेडिएशन, झेनॉन. कुठला गॅस यूज करणार आपण, झेनॉन. द यूज विच इमिट्स द रेडिएशन इन द अल्ट्राव्हायलेट. ओके, म्हणजे जो रेडिएशन जो आहे आपल्याला देतो अल्ट्राव्हायलेट रिझनमध्ये, तर हे झालं आपले गॅसेस. ओके, म्हणजे बघा हे आपण काय बघितलं, फॉस्फर बघितलं. फॉस्फर हे 3 प्रकारचे बघितले आपण, इनऑर्गॅनिक फॉस्फर बघितला, त्यानंतर ऑर्गॅनिक सॉलिड बघितला, आणि त्यानंतर आपण गॅसेस बघितला. ओके, इनऑर्गॅनिकमध्ये आपण सुरुवातीचा जो बघितला तो कुठला होता, इनऑर्गॅनिक याच्यामध्ये सुरुवातीचा जो आपण बघितला तो होता सोडियम आयोडाईड, त्यालाच बोलणार सॅलियम ॲक्टिवेटेड. दुसरा होता सेसियम आयोडाईड. तिसरा होता झिंक सल्फाईड. ओके, हे इनऑर्गॅनिकमध्ये होते. ऑर्गॅनिकमध्ये काय आले, अँथ्रासिन अँड स्टील्बिन आला, ऑर्गॅनिक लिक्विड्स पण आले. ओके, आणि त्यानंतर गॅसेसमध्ये झेनॉन आला. ओके, तर यावर पण तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतात. राईट डाऊन द डिफरंट काइंड्स ऑफ फॉस्फर्स विच आर यूज इन अ स्किंटिलेशन काउंटर्स. ओके, 2-3 मार्काला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ओके, तर आता या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. पुढच्या लेक्चरला जेव्हा आपण भेटू तेव्हा आपण हा युजेस ऑफ रेडिओ आयसोटॉप्स ॲज अ ट्रेसर्स हा पॉईंट आहे तो आपण कव्हर करूया. ओके, आता थांबू आपण इथंच या.